जव्हार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमनपदी धीरज निलेश सांबरे यांची निवड करण्यात आली आहे। बँकेच्या इतिहासातील सर्वात तरुण चेअरमन म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली आहे। चेअरमन पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर जव्हार इथे नागरिक, युवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सांबरेंचा सत्कार करून शुभेच्छा दिल्यात। जव्हारसह झडपोली परिसरात धीरज सांबरेंचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं। जव्हार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमनपदी धीरज निलेश सांबरे यांची निवड झाली आहे।